विषारी कफ सिरप ठरलं जीवघेणं। 14 चिमुकल्यांच्या मृत्यूनंतर प्रशासन अलर्ट। देशभरात प्रशासनाची छापेमारी। 4 राज्यात विषारी कफ सिरपवर बंदी। विषारी कफ सिरपमुळे मध्य प्रदेशच्या छिंदवाडामध्ये 14 चिमुकल्यांचा नाहक बळी गेला। राजस्थानमध्ये 4 बालकांचा मृत्यू झालाय। देशभरात विषारी कफ सिरपमुळे बालकांच्या मृत्यूच्या संख्येत आता झपाट्याने वाढ होते आणि त्यातच सिरपच्या चाचणी अहवालानंतर सरकारकडून कडक पावलं उचलली जात आहेत। मध्य प्रदेशमध्ये आता औषध निरीक्षकांच्या पथकाकडून छापेमारी केली जाते। त्यांनी उज्जैन, जबलपूर सह अनेक ठिकाणी मेडिकल स्टोअरची तपासणी सुरू केली। तमिळनाडू सरकारने तर कोल्ड्रिफ्ट सिरपच्या उत्पादकाविरोधात कठोर कारवाईची मागणी FDA कडे केली। केंद्र सरकार या प्रकरणी आता अधिक आक्रमक होऊन छापेमारी करते। देशातील 6 राज्यात तपासाची चक्र फिरली आहे। औषध उत्पादक कारखाने, गोडाऊन्सवर छापेमारी करत तपासणी केली जाते। केंद्रीय औषध नियामक मंडळाने आता हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, गुजरात, तमिळनाडू, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात औषध कारखान्यांची तपासणी सुरू केली। कफ सिरप, अँटीपायरेटिक्स आणि अँटीबायोटिक्ससह 19 नमुने गोळा करण्यात आले। औषधांची गुणवत्ता तपासणी करत उच्च प्रतीची औषधं वापरण्याचा सल्ला देण्यात आला। तर 4 राज्यांमध्ये कफ सिरपवर बंदी घालण्यात आली। त्यात तमिळनाडू, राजस्थान, मध्य प्रदेश आणि केरळचा समावेश आहे। देशभरात सर्रास वापर होत असलेल्या कफ सिरपमध्ये विषारी पदार्थ असल्यानं चिमुकल्यांचा नाहक बळी जातो। कफ सिरपमध्ये विषारी इथेनॉल ग्लायकॉल असल्यानं ते अधिक घातक बनतात। इथिलीन ग्लायकॉल हे रंगहीन आणि गंधहीन अल्कोहोलिक संयुग आहे। औषध कंपन्या कफ सिरपमध्ये त्याचा भेसळ म्हणून वापर करतात। स्टॅम्प पॅडची शाई, बॉलपॉइंट पेनाची शाई, रंगामध्ये इथिलीन ग्लायकॉलचा वापर करण्यात येतो। मानवी शरीरात प्रवेश करताच ते विषासारखं काम करतात। त्यामुळे मुलांच्या किडनी, यकृत आणि मज्जासंस्थेला गंभीर नुकसान होतं। त्यानंतर आता केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं सर्व राज्यांच्या आरोग्य सचिवांची बैठक बोलावली। त्यात त्यांनी कफ सिरप उत्पादकांची तपासणी करत कारवाईचे आदेश दिले। यात दोषी आढळल्यास थेट परवाने रद्द करण्यात येणार आहे। तर आरोग्य मंत्रालयानं काही सूचना दिल्या आहेत। खोकला आणि सर्दीच्या औषधांचा वापर मर्यादित प्रमाणात आणि काळजीपूर्वक करा। 2 वर्षाखालील मुलांना खोकल्याचं औषध देऊ नये। 5 वर्षाखालील मुलांना देखील औषध देणं टाळावं। 5 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या मुलांना फक्त डॉक्टरांच्या तपासणीनंतरच औषध द्यावं। औषधं दिल्यास ती किमान प्रमाणात आणि मर्यादित कालावधीसाठी द्यावी। देशभरातील या सगळ्या छापेमारीनंतर प्रशासनाकडून विशेष काळजी घेतली जाते। त्यामुळे आता विषारी कफ सिरपच्या उत्पादनावर आळा बसणार का हे पाहावं लागेल। ब्युरो रिपोर्ट, NDTV मराठी।